सेंट्रल इंग्लिश स्कूल या प्रशालेत छोट्या उद्योजकांची मोठी खाद्यजत्रा हा नाविन्यपूर्ण उपक्रम उत्साहात संपन्न झाला। कार्यक्रमाचं उद्घाटन पालक शिक्षक कार्यकारिणी समितीच्या उपाध्यक्षा शाहिना बक्कर यांच्या हस्ते करण्यात आलं। यावेळी पालक शिक्षक कार्यकारिणी समितीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते। प्रशालेतील केजी विभाग व इयत्ता 1ली ते 10वी या वर्गातील विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहानं या उपक्रमात विविध चविष्ट पदार्थांची विक्री केली। यामध्ये विद्यार्थ्यांनी भाज्या व फळे वापरून सँडविच, चीज सँडविच, फळांचे ज्यूस, केक, ब्रेड पिझ्झा, चिकन मलाई, चिकन रोल, फ्रूट कस्टर्ड, डोनट्स, नूडल्स, बर्गर, वेफर चाट, भेळ, विठ्ठलवडा, पाणीपुरी, शेवपुरी, मिल्कशेक, कोल्ड कॉफी, लिंबू सरबत, पावभाजी, ओरिओ डेझर्ट, चिकन बिर्याणी, गाजर हलवा, केक, डोनट, मोमोज, कॉर्न चाट, चिकन स्टिक्स इत्यादी पदार्थ पालकांच्या मदतीने बनवले। तसंच विद्यार्थ्यांनी या पदार्थांची सुंदर सजावट करून अतिशय चांगल्या प्रकारे त्यांचे सादरीकरण केलं। प्रशालेने राबवलेल्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या व्यवहार ज्ञानात भर पडण्यास मदत झाली। पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या पाककला कौशल्याला प्रोत्साहन देण्यासाठी प्रशालेनं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं। याचं पालकांकडून विशेष कौतुक होत आहे।